पहिली फेवरेट सरोजची सुरमई फ्राय, तवो फ्राय, 2च तुकडे, 2च असाने. नंतर बघूया ना ना भरपूर सारे आटम. त्याच्यानंतर आपली कालव्याची कढी, कालवण कढी काय म्हणत ता, कालवा इलो आणि माझी फेवरेट कैरी दोन्ही. हा आता त्याच्याबरोबर गरमागरम मल्टीग्रेन भाकरी. मल्टीग्रेन हा मल्टीग्रेन म्हणजे 4 पौष्टिक. हा पौष्टिक. ते बघा भात आपलं मालवणी भात तर होयोच. एवढं नाही भरायचं शहरात लागतलो म्हणजे चांगला दिसून जागा हो कोई. मी आता हे बघा हे कांदा तर पाहिजे, त्याच्याबरोबर लिंबू पिळू खोया आणि त्याच्याबरोबर आपली मालवणची आन बान शान सोलकढी. भात सपेट ठेवता नाही. होय. कालव्याचा बघा टमकन फुगलेला पॉट आणि बाजू केली कैरी. सुरुवात कशाने करतात? हा भाकरी. मी आता सुरुवात पहिलं सुरमई तो घास तोंडात. या असतात ताट वहिनी घेऊन उभी असा. ही स्नेहा वहिनी, मी सरोज परब. आज परब किचनची सुरुवात अनोख्या पद्धतीने रेसिपी तयार झालेलीच दाखवतो. त्याच्यानंतर कशी तयार झाली हा पुढचा व्हिडिओ. तर ह्याची रेसिपी तुमका पटकन बघूची आहे. त्याच्यासाठी काय करूचं लागतं, तुमका परब किचन मध्ये धावत पळत यावचं लागतं माझ्यासोबत. चला आमकाच धाव पया ही सगळा ताट कसा बनवतो ता बघू. चला करूया व्हिडिओ सुरुवात. चला. हे बघा ताजी सुरमई जे आम्ही विरारच्या फिश मार्केट मधून घेऊन येले त्याचा व्हिडिओ अगोदरच पडलेलो हा, पाहिजे तर बघा, लिंक खाली देत आहे. आणि आता काय करूया माहितीये, हे बघा हे रक्त असतं यांचा, असा वाहत्या नळाखाली असं धरू आहे. मस्त स्वच्छ अशी सुरमई 2-3 पाण्यात साफ करू. हे बघा अशी मस्त चमकता आणि ताजी पण म्हणजे मांस बाहेर नाही येतात. बाहेर ताजी कशी ओळखायची, कापल्यावर ह्याचा मांस बाहेर येतात. असं तुटलेला असं तर चालत, पण असा मांस असा बाहेर येऊ सारख्या नाही. मग ती शिळी पोटाजवळ फुटतात. पोटाजवळ फुटतात. ही फुटतेच ना होते, नाजूक असताना खाली त्याच्यामुळे ही फुटतेच. आणि हे बघा हे पूर्ण ह्याचं काळा रक्त आहे ना गोठलेलं, या असं हाताने जेवढं होईल ना तेवढा असा काढून टाकूया. हे बघा मस्त अशी सोनेरी, बघूनच याचं एक तुकडो खाल्लं ना तरी बस. मावशीन कापल्या तेव्हाच कळलं की किती ताजी आहे. आणि इकडे वहिनी काय करता, वाटपाची तयारी. 1-2 हात असले की जेवण पटकन होतं. चॅलेंज आहे 1 तासात आज थाळी करून द्यायची. आम्ही चॅलेंजच घेतलं, नाव बदलतलो मग स्नेहावरनं परत माहेरचा नाव संध्या. आणि माझ्याकडे तर ते पण ऑप्शन नाही, सरोजचा सरोजच. आता बघूया 1 तासात झालं तर नाव बदलणार. जा ध्रुवीवर. तसं नाही येऊची, माझं पण चालेल काय नाही. चला होईल पटकन. ही बघा ही मच्छी अशी मस्त स्वच्छ धुवून घेतली. आता ह्या का आपण मीठ लावून घेऊया. हे बाजू कसे टाकले त्यांचा आज काय सार नाही करतलो, सार वेगळाच हा, पण यांका मीठ आणि हळद लावून फ्रीजर मध्ये ठेवतले. म्हणजे बुधवारी वहिनीच्या भाषेत सार खाऊ घरी. बघा वहिनी घेऊन येले. हळद ह्याच्यात पण घाला. ही मच्छी स्टोर करूची आज. ही अशी हळद आणि मीठ लावून दाखवतो तुमका. हळद आणि कोकमा नाहीतर लिंबू मारून ठेवायची, मच्छी ताजी राहतली. तसे कोळणे आमका सांगतच होते की घेऊन जावा स्टोर करा. ही बघा ही तयारी केलंय मी सगळी. या खोबरा घेतलाय, ओलच नारळा पण पाणी सगळा सुकलास, बुडबुड्या झाला त्याचा. मग असा कापून घेतलाय. ही कैरी घेतली, आताच घेतलो बाजारातून. 2 टॅमॅटो आणि कोथिंबीर घेतलाय भरपूर सारी. 1 कांदो घेतलाय बारको, लसणीचे पाकळे घेतलाय आणि अर्धा इंच आला. ह्या आपला वाटपाचा म्हणजे कालवाच्या सारा. आता ह्या सरोजने मीठ आणि हळद लावून ठेवल्या ना, आता ह्याच्यात आपण पिळूया लिंबू. बिये पडले तरी हरकत नाही, पण बिये काढल्या ना त्यानं, आणि ह्या काय आपण सरसकट ओतणार नाही, हे आपण फ्राय करणार. अर्धा लिंबू पिळलंय मी, ह्या अर्धा ह्याच्यात पिळते. ही स्टोर करूची आहे ना. ही टाकला, ही त्या सारात घालतला. ही प्लास्टिकच्या डब्यात भरून स्टोर करूची आणि ही आम्ही आता फ्राय करतलो. आणि ही बघा ही आपली कालवा, ह्या कालवाचा ह्या वाटाप, याची पण रेसिपी असा, याची लिंक खाली देतो. ही आम्ही गावी केलेलो, येता मुंबईची. ही गरम पाण्यात पटकन वाटप व्हायला ना, म्हणून आम्ही फोन केलो घरी, तर लगेच त्या ताईंनी गरम पाण्यात भिजत घातल्याने. याच्यात मिरची, धने आणि बडीशेप आणि लसूण
आणि थोडासा आला. आता ह्याच्यात त्यांनी ह्या नाही घातल्याने आपली तिरफळा आमका मच्छीत होई वास छान वाटतं. आम्ही आता घालतोय ती. ही आपली कोकमा, लिंबू अर्धाच पिळलेले आहे ना म्हणून कोकमा घालतोय आता. ही जून झालेली कोकमा, रस नाही म्हणून ही आता अशी घालून ठेवून देते. आपोआप त्याचा रस सुटतलो, नाही तर अशी मिठात चुरगुळ पई होती. ही बघा अशी, पण ती भुतूर लागतली. बघा रस लागता, काटे टोचतात कसा पण ढवळलाय ना. असा ठेवूया. आता वाटून घेते कालवाचा. ह्याचा जर असा दुधाचा पाणी आता घालतोय. या बघा गाळून घेते. त्या मच्छीवालींना पिशवीत ठेवलेल्या ना, आता आधीचा पाणी होता. मग आता पाणी कसला होता तर आपल्याला काय माहिती नाही, आपण बघितलं नाही. या बघा हातीन जरा अशी अशी केलंय तर या बघा पाणी मातीसारखा मळकटीला. आता ही मी 2-3 वेळा धुवून घेते. ही बघा सगळी माती चरचरत. ही बघा बोटाक माती लागताय तर धुवून घेते मी 2-3 वेळा. गावची कालवा जरा छोटी होती, ही मोठी होत बघा. ही बघा ही तिरफळा घालतोय 4. आता झाकण लावते आणि आधी फिरवते मग पाणी घालते. आता ही मिरची, धने आणि बडीशेप फिरवून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये थोडाच झाला ना, आता वरसर होता, आता वाटल्याबरोबर थोडा झाला. आता आला घालते, लसूण घालते आणि टॅमॅटो घालते. थोडंसं कांदा, थोडंसं म्हणजे बारकोच घेतलेलं आहे अर्धो. आणि ह्या बघा आमटाक एकच टाकलंय फोड, बाकीची उकडत घातलेली छान लागतात. आता ह्या परत फिरवून घेते. वहिनी तिथे वाटून झाली. मच्छी फोडणी घालीपर्यंत आपण कुकरात घेऊ भात लावून घेऊया. नाही तर गेल्या वेळेस सारख्या होत रेसिपी पूर्ण शूट केली आणि शेवटचं ताट वाटत गेलो ना, वाढूत गेलो, तेव्हा लक्षात दिलं भातच नाही लावून, शेवटी भात लावलं. म्हणून आज पहिलं भात लावून घेऊया, तर तसं गरम राहतलो. ह्या बघा हे आता वाटून घेतलंय. आता ह्या मी अर्धाच काढतोय आणि ह्याच्यात घालतले खोबरा. वाटून घेते पाणी घालून. बघा इथे आता कुकर लावलेला आहे. आपली मच्छी लावून, मच्छी मिठाला हळदीला आणि ह्याला लावून झालेले आहेत 15-20 मिनिटं. आता आपण फ्राय करूया. त्याच्यासाठी आम्ही घेतलंय तांदळाचा पीठ आणि ह्यो मच्छीचो मसालो. जेवढं तिखट होय ना त्यानुसार तुम्ही घ्या. मला जरा जास्त तिखट लागता मच्छी म्हटली की, म्हणून जास्त हे. आणि एका असा कालवून घेऊया. आता ठेवूया तवो. वहिनी तोपर्यंत तिथली मच्छी फोडणी आणि नंतर काय रावला वहिनी? भाकरे. आता तवा ठेवूया आपला मच्छी फ्राय करायला. कढई खाली पण आग घाल. दोन्ही आपण कढईत कालवा फिनिश करून टाकूया आणि कढीपत्तो काढ. होय होय फोडणी. हे आता भाकरीचं पीठ मळतोय. कढई तापता तोपर्यंत म्हटलं 1 मिनिटात आपला भाकरीचा पीठ आपली कढई. आता त्याच्यात घालूया किती? कढई पातळ. बस मस्त का तवंग येऊया ना, म्हणून जरा जेवायचं जास्त. त्याच्याबरोबर ह्यो फ्रायचं तवो सुद्धा तापलो. दोन्ही तवे आता गॅस आता छोटे करून घेऊया. चला बारीक करून घ्या, छोटे काय? हा बारीक. होय होय. आता नवरो सांगता गॅस बाहेर छोटे काय करून घेते, बारीक करून घे. केस छोटे करूचे असतात. आता रेसिपी भातगिरीची चूल असते ती गॅस छोटी असता, ती छोटी करता. आता आपण दोन्ही त्याला सळसळतात आणि डोकी पण सळसळ भुकेच्या आगी आपला. ऊन पण बाहेर भरपूर लागला. आता हे बघा मी कढीपत्त्याची पाना घेतलाय, पूर्ण डाळो घेतलाय. काय तेल तापला. आता ही आपण मिरची, धने, बडीशेप आणि आपली काय गो तिरफळा आणि टॅमॅटो, कांदो पण त्याला घेऊया तेलात मस्त परतून. आणि आता मी टाकते फोडणी. थैसर की त्याने घेतलं. थैसरच घेऊया ना, जवळ जवळ झालं ना. दिसत नाही, लय जवळ झाला आता. नाही मी म्हटलं इथं भाकरी पण तवो येतलो ना भाकरी, म्हणूनच मी हय तवो घेतले एका हय ठेवतले. चालेल चला. कढी लोक हय ठेवा. मी त्याला थय घेतय. आता त्याच्यात घालते सुरमई फ्राय करू.
आज आमच्या भार्गवचा आवाज नाही पण आमचाच लय आवाज आहे. कॉम्पिटिशन आहे ना, 1 तासात संपवची आहे ना, कोण जिंकता कोण नाही, त्याच्यामुळे सगळी घाई चाललेली आहे सगळ्यांचं. कसं मोठी गॅस करून ही अशी चटणी चांगली परतून घ्यायची. घातली आहे मी सुरमई बघा, मस्त अशी फ्राय हो. आता किती सुरमई टाकते त्याच्यानुसार तेल, आता वरून तेल पण सोडूचा ना. हे मस्त असा तांदूळ आणि मिक्स मसाल्यामध्ये मिक्स करून मीच वतते तेलाची धार. हा, कारण फ्राय मच्छी तेल भरपूर लागतं. आता या खोबरा त्याच भांड्यात वाटलंय म्हणून त्याचं जरा कलर चेंज झालं, ऑरेंज झालं. या पण मोठ्याच गॅसवर परतून घ्यायचं की त्या आपण कच्चा वाटाप असता चांगला हयच परतायचा की ते आपण कड इलो तर लगेच गॅस घालवतो मच्छी टाकून कड इलो की. आणि आता हे बघा माझे झालेले अशा प्रकारे किती तुकडे आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. त्यातले 11 मधले हे 2-3 असे छोटे आणि बारीक, तशी मीडियमच साईजची सुरमई गावली होती. मोठी मोठी भाव पण मोठे मोठे सांगायला लागले, तरी मोठी सुरमई आणून खाऊया. 9 आणि 11 20 तुकडे पडले. आता बाकीचे तुकडे बारके बारके ठेवले. तांदळ आणि मच्छीच्या मसाल्यामध्ये सुरमई फ्राय करतात. काय काय जण रवो पण मिक्स करतात, बेसन पण मिक्स करतात, पण ता काय मला आवडणार नाही. अस्सल मालवणी म्हणाल तर तांदूळ आणि मच्छीचा मसालो ह्याच्यातच ही सुरमई फ्राय होई मस्त अशी. एक बाजू चांगली फ्राय झाल्याशिवाय एका परतू सारखा नाही, नाहीतर मच्छीचे तू झाकण ठेवलं नाही. नको झाकण, असंच जरा व्यवस्थित फ्राय होतात. झाकण ठेवला की त्याला पाणी सुटताला आणि मग तो बोलतात ना मच्छीत सुद्धा पाणी सुटता, म्हणून अशीच फ्राय करू आई स्लो गॅसवर जेवढा वेळ. आता या बघा त्याची मच्छी तेल वेल ओतलोय. ह्या मी 2 मिनिटं चांगलं आपला वाटप ढवळून घेतलंय. त्यात घातलेलं सगळं. आता पहिला कांदा टोमॅटो परतलंय, मग आता खोबरा घातलंय. कच्चा खोबरा असा चांगला परतायचा. मच्छी आपण आठवड्यातून एकदा खातो पण ते आठवडाभर बाधात, म्हणून खोबरा चांगला परतायचा. आता बघा हे झालेली आहे एका बाजून कुरकुरीत. आता मी ह्याका सुद्धा दुसऱ्या बाजू फ्राय करण्यासाठी परतून घेते बघा अशी. मग कडक झाली तांदळामुळे अशी सुरमई बघा. मगाशी कशी वाटत होती आणि आता बघा. हा, आता ज्या डब्यात मी काढलेले ना त्याच डब्यातला पाणी वततय, ढवळून घेते चटणी. आणि मच्छीचा सार खरा तर टोपात करतात कालव्याचा वगैरे, किंवा असा उबट भांडा घ्यायचा. आता मी उबट कढई घेतले, नाहीतर सरोज म्हणत होता आपली नवीन घेवा. मी बोले नको, ती पसरट उथाळी त्यात मच्छीची चटणी फटफटली आणि सगळा किचन खराब होता. हा, ओटो खराब होतले, म्हणून शक्यतो टोपात किंवा अशी उबट कढई असतात त्याच्यात. तुमची मच्छीची भांडी असेल तशी. काय काय लोक भाजीची मच्छीची भांडी वेगवेगळी ठेवतात. तशी जशी असतात तशी. काय काय लोक म्हणजे आम्ही पण करतो वा, नाही तर म्हणजे लोकच करतो ती करत नाही. मग अशी डबो धूक अर्धा ग्लास वतलेले, आता या पुरा 1 ग्लास. तसा कालव्याचा कालवण पातळच असता. अजून कालव्याचा त्या पाण्यासकट मका वतूचे, म्हणून मी आता काय पाणी वत नाही. कारण त्या पाणी सुद्धा येतात जेव्हा चव त्याच्यात ना. ता पाणी हा ना त्याच्याने मका कळतली आपली किती कडी पातळ आणि किती दाटसर झाली. आणि मग त्याच्यानंतर शेवट चवीचा राजा येतो मीठ कोथंबीर येतली. कैरे टाकूचे अजून एक फक्त पीस वाढत. कैरे इले ना, मग कैरे कसे नको, बरोबर काय नाही. त्याची ओपनिंगला मी म्हणत होते कैऱ्याचं बॉक्स गवत होता ना कलबत्त्यात. जरा तेल दुसरी बाजू परतल्यावर जरा तेल घालून जरा वायच फ्राय केली मच्छी की जरा वायच तेल जास्तच लागतं. हा, ह्या तांदळाचं पीठ लावला ना, काय काय लोक नुसती म्हणजे आजची आई पण करायची. जर आपण मिरची वाटतो ना ती जे वाटलेली लावायची, जेव्हा लिंबू मीठ कोकम आमसूला लावतात, आणि त्याच्यानंतर फक्त तांदळाचा पीठ आणि रवो. मग त्याच्यात तुमचं मसालो नाही सुको, ओलो मसालो वाटतो ना मच्छीच्या सारात, तो लावून तशी पण भारी चव लागता. हॉटेलला तसा असता. गॅस मोठोच असा. मी जेव्हापासून फोडणी घातले तेव्हापासून मोठोच. कड येऊसाठी पटकन आपण झाकण ठेवूया. बघा आता ही ना दुसऱ्या बाजू कशी दाबून बघू वय, मग आपला अंदाज येत आहे बघा. पाणी असा चरचर होता ना, म्हणजे शिजली की नाही, पाणी गेला की नाही, आणि आपली ताजी आहे की नाही होय शेवटात पण कळत आहे बघा. अशी किती दाबला तरी मांस बाहेर येला नाही. हा, असं आहे बघा, हे कळतं. आता हे का परतून घेऊया दुसऱ्या बाजून. अशी 2दा-3दा परतली ना व्यवस्थित मच्छी भाजली का काय चव लागताय खरं. म्हणजे मच्छी भाजण्यावर पण आहे सुरमईची चव.
2च आमसुला घालतोय कारण मी 2 टोमॅटो घातलेले आहे, 1 कैरीचं तुकडं वाटून घातलेलं आहे म्हणून 2च आमसुला. आणि हे सारे भरपूर सारी म्हणजे अख्खी कैरी होती, एवढी एवढी होती ती पुरीने चिरलंय अशी की त्या मका कालनातली कैरी ना माका तर खूप आवडतं आंबट गोड. होय ना. मग आता कालवा सोडून वहिनी कैरीच खातली. हा कालवा गावात त्या का गावात माझ्या पदरात असत तर येत. नाही तशी कैरी मस्तच लागतात, माका पण आवडतात. मी आपला असंच एक जोक मारले. बघा या पाणी 1 ग्लास हा आणि त्याच्यातच आपली कालवा. ह्या बघा. हो वहिनी ते सोडा, तुमची कालवा हे बघा सुरमई कशी दिसतात ती सांगा. हा मी आता खालचा तळाचा काय धुवून घालले नाही. ह्या बघा ह्या पाणी एवढं ठेवलंय. ही बघा चरचरता तरी माती मी 3-4 वेळा तरी धुवून घेतलेलं आहे. ही बघा दिसली का ना वाळू ती खडकातली. गॅस मोठीचा. कालव्याची चव असता कशी मटणासारखी. आणि तुझी सुरमई रोज गावता गो, कालवा रोज गावत नाही. शहरात वाद खातात कालवावर. हा ते बरोबर आहे, म्हणून कधी गावली ना तर नक्की तुम्ही आठवणीन घ्या. तशी आम्ही घेताना ना एकदा फसलो. कशी सांगा, ती पिशवीत बांधलेली कळत नव्हती की केवढी आहेत, पण दुसरीकडे जेव्हा आपण बघितलं मध्ये होती ती बरोबर जास्त लावलेली ना, फसाक झाला. म्हणून तुम्ही पण पिशवीत बांधलेली नको घेऊ, डिश मधली ना अंदाज येतात. आता नाहीच गावली खय तर म्हटलं आधी पिशवीतलीच घेऊया. म्हणजे कसं होतं कधी कधी गावत नाही ना, आपण विचार अरे रे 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 आणू हे होती हो, कशी स्टोअर करतात ती दाखव हे होती. पण नाही कालवा स्टोअर करणार नाही, पाण्यात ठेवची लागतात पिशवीत. काय मस्त वाटतं सुरमई. या एक एक पिसा काढून घ्या. बघा आता कशी कडक मस्त झाली. स्वतःची तारीफ स्वतःच करतय. अशी सुरमई जर एक जरी खाऊक गावली ना तरी माशाअल्लाह. बघा तुकडे कसे वाटतात एकार एक. तसं सजवचा तरी पण स्वर्ग हा नवा वाटतो हवा. मच्छीचा स्वर्ग कोणाला नको. मालवणचं स्वर्ग कोकण किनारपट्टी. माझा आता चवीचो राजा. माझ्या आता कालवाच्या कडीनो अंदाज 25 टाकतय. 1 चमचा टाकलंय. नंतर खाऊन बघूच वया ना. वाढूच्या अगोदर थोडीशी चव घेऊन बघूच वय. नंतर वाढल्या मस्त कडीनो रटामटा. तशी आपली चटणी चांगली परतली आहे 2 मिनिटं. आणि ही आपली हिरोईन आता चिरलेली रवली म्हणून घालते. मी आपले बाजूचे बाकीचे तुकडे घालून घेते आणि तोपर्यंत भाकरी तयार होईल. भात तर झालेलं. कालवा कशी शिजली ता दाखवते. कशी बघू वही कळतात. लगेच शिजतात ना हो पटकन. लगेच शिजतात तरी पण त्याचं एक ट्रीट एक शिंपली सारखे ना. नाही त्याचा पॉट फुगता. पॉट फुगता काय. कालवांचा पॉट फुगता. बघितलं सार निथळतय म्हणजे दाखवतय. ह्या बघा या कालवाचा पूर्ण पोट फुगला. ह्या बघा गोल मटोल झाला. ह्या बघा दिसला. हा बघा हात भाजता म्हणून हात हलवतोय. ते म्हणतात हलवू नको कारण गरम गरम पायाच्या कालनातला काढलंय ना. ह्या बघा याचा पॉट फुगला म्हणजे ही आपली कालवा शिजली. आणि मस्त उसळी इली आहे बघा कालव्याच्या कालवनात. उसळी हा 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 हा. हिरोईन टाकल्यावर सुगंध पण छान येतो. आणि माझी सुरमई बघा. हा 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 हा. आता गॅस काढूया. काढत नाही बंद करत नाही त्या का उकलतोय. ते तव ठेवते भाकरीचं अजून. ठेवा ठेवा. आता ह्या पिठात आहे ना मी अर्धा किलो ज्वारी, अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो गहू आणि 1 किलो असे तांदूळ असा करून ह्या पीठ काय बोलता गो सरोजता का मिक्स मिक्स मल्टीग्रेन. मल्टीग्रेन तशी भाकरी. ज्वारीमुळे तिचा कलर जरा असो येतो. आणि इथे माझी चालली आहे सोलकडीची तयारी. त्याचा कलर म्हणजे असो येतो लो. ह्याच्यात आम्ही मस्तपैकी मसालो बिसालो मिरची टाकले. 24 रेसिपी आम्ही लवकरच घेऊन येतो लो. चायनीज सोलकडी करता. चायनीज सोलकडी त्याची हा रेसिपी. तरी पण अजून एकदा आता अशी करंगळी लावली ना तर गडेन पाकरी भाटत नाही. आणि फिरूची थांबली की परत असं ह्या पीठ असं चोळून घ्यायचं. असं चोळायचं. माका वाट्यावरच भाकरी थापूक लय आवडतं का. आणि साराणी पाहिजे तेवढी ना. पाहिजे तेवढी साईज. आणि इली बोटा किती का प्लेन करायची. ही बघा पीठ त्या का दिल्या नाही भसभशीत दिल्या. ही बघा चकाकता. ही दिसली कुंड तरी मी पीठ चाळून घेतले. आता ही बघा भाकरी अशी टाकायची. तव तापलेलो असताना आणि अशी टाक.
ही बघा सोईन करून घेतली. हाताच्या ओंजळीवर पाणी आणि असा सगळीकडे पसरवला. आता भाकरी तुम्ही धाप टाकलास ना तर खाली लगेच फुगतात, कारण हवा जाताना ती अशी येतात, मग भाकरीची खराब लागतात, ती खरागलेली आणि दिसता पण खराब. ही बघा आता मी अशी हातान प्रेमाण टाकले ना तव्यावर तर सोय नेली आणि ही भाकरी होता पण मस्त, दिसता पण मस्त. आता वायच वायच पाणी सुकला तर ही भाकरी आपल्या कवळीच परतूची आहे. ही बघा उकालली. आता धाप पडली तरी चालत. ही बघा तरी जरा फुगाक लागली. गॅस मोठीच असा, ही अशी वाफ बाहेर जाता. आता ही अशी ती वाफ बंद होतली. गॅस मोठीच ठेवायची, भाकरी गॅस मोठीच ठेवायची, नाही तर भाकरी वाढतेच वाढेतच. भाकरी फुगली की गॅस बारीक करायची आणि व्हिडिओ काढण्यासाठी व्हिडिओ जो रेकॉर्ड करीत असतात ना त्याला हाक मारायचे, ए बघा फुगली फुगली फुगली. आता ही मस्त शेकली आपली, ही भाकरी झाली तर ही काढते. फुगली की ऑटोमॅटिक शेकली हा ना. आतमधल्या बाजूक शेकता. गॅस जरा बारीक केली की तव्यावर भाकरी फिराक लागता, डसना नाही. आणि मग पाणी लावू कसो हात भाजता. आणि मग आता भक्ती बर्व्यांचा गाणं. आधी हाताला चटके तेव्हा मिळती भाकर. गाण्याचा कच्चा लिंबू लागला गाणी गाऊ. मी आठवण करून दिली ना, भाकरी दिसली की ते गाणं आठवतच ना. कवळी परतलाय, धाप टाकलाय. भाकरी कवळी परतावली की फुगाची रवत नाही. बघा मस्त. भाकरी फुगली की गॅस बारीक केलाय. आता काढून घेते. पहिली फेवरेट सरोजची सुरमई फ्राय, तवो फ्राय. दोनच तुकडे, दोनच असाने, नंतर बघूया ना. जागा होई ना भरपूर सारे आटम. त्याच्यानंतर आपली कालव्याची कढी, कालवण कढी काय म्हणत ता, कालवा इलो आणि माझी फेवरेट कैरी दोन्ही. हा आता त्याच्या बरोबर गरमागरम मल्टीग्रेन भाकरी. मल्टीग्रेन हा मल्टीग्रेन म्हणजे 4 पौष्टिक आहे. हा पौष्टिक. ते बघा भात आपलं मालवणी भात तर होयोच. एवढं नाही भरायचं, शहराचं लागतं म्हणजे तुमका चांगला दिसत आणि जागा हो कोई. मी आता हे बघा, हे कांदा तर पाहिजे, त्याच्याबरोबर लिंबू पिळूक होया आणि त्याच्याबरोबर आपली मालवणची आन बान शान सोलकढी. भात सपेट ठेवता नाही. होय. कालव्याचा बघा टमकन फुगलेला पॉट आणि बाजू केली कैरी. सुरुवात कशाने करतात? हा भाकरी. मी आता पहिलं सुरमई तो घास तोंडात. वहिनीन घेतल्या ह्या भरलेला ताट आणि मी घेतल्या माझी फेवरेट सुरमई. ह्या व्हिडिओ तर तुम्ही पूर्ण आता वाकडा करू शकत नाही, आमचा आता बांधा वाकडा करतो. ह्या सगळा काय होय फळान जाय तोंडावर मारल्यासारख्या होय. ह्याची रेसिपी तुमका कशी वाटली ती नक्की सांगा. परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मासळी बाजाराचा व्हिडिओ लवकरच येतो. खैना घेतलं सुरमई आणि खैना घेतलं कालवा, तो बघा आणि कसं वाटलो. त्याच्यानंतर येतो आमचो मालवणी थाळीचो व्हिडिओ, तो पण बघा. सगळाच बघा. आणि परब किचन आमचा जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नेहमीप्रमाणे हसत रवा, खात रवा.